नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे। मस्तपैकी थंडी सुरू झालेली आहे, तर थंडीमध्ये आपण आज बनवणार आहोत झणझणीत असं हिरव्या वाटणातले शेंगोळे। हे शेंगोळे थंडीमध्ये खाण्यासाठी खूप हेल्दी असतात आणि गरम पण। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। चला तर रेसिपीला सुरुवात करूयात। 2 वाटी इथे घेतलेलं आहे कुळथाचं पीठ। कुळथाचे पीठ रेडीमेड हे मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहे, किंवा तुम्ही कुळीथ मार्केटमधून आणू शकतात आणि ते गिरणीतून दळून आणू शकतात। इथे मी कुळीथ दळून आणलेले आहेत। त्यामध्ये टाकत आहे 1 वाटी ज्वारीचं पीठ। तुम्ही डायरेक्ट कुळथाचं सुद्धा पिठाचा यूज करू शकतात। हे थोडं कुळीथ पचायला जड असतात म्हणून मी ते ज्वारीचं पीठ यूज केलेलं आहे। त्यात टाकत आहे 1 टेबलस्पून धना जिरा पावडर, थोडीशी हळदी पावडर, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ पण ॲड केलेलं आहे। हे सगळं मिक्स करून घेणार आहे आणि याचा आपण एक डो रेडी करणार आहोत। त्याआधी मी त्याच्यात टाकत आहे थोडंसं तेल, 1 टेबलस्पून, आणि घट्टसर याचा डो मळायचा आहे। डो आपल्याला घट्ट हवा आहे, पातळ नको आहे, नाहीतर शेंगोळे वळायला प्रॉब्लेम येईल। इथे आपले शेंगोळचे पीठ रेडी झालेलं आहे। आपण आता शेंगोळे करायला घेऊयात। शेंगदाणे घेतले होते, त्याचबरोबर घेतली होती कोथिंबीर, 10 ते 12 हिरव्या मिरच्या, तिखट हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत, लसूण पाकळ्या 7 ते 8 आणि अद्रकचा छोटा पीस। हे सगळं मिक्सरला मी ग्राइंड करून घेतलं आहे। सर्वात आधी आपण शेंगोळे रेडी करून घेणार आहोत। तर ह्या प्रकारे शेंगोळे आपल्याला वळायचे आहेत। हे खूप इझिली रेडी होतात। तुम्ही छोटे किंवा मोठे तुमच्या आवडीनुसार इथे बनवू शकतात। अशाच प्रकारे सगळे शेंगोळे मी रेडी करून घेते। शेंगोळे शिजायला थोडा जास्त वेळ लागतो म्हणून मी डायरेक्ट कुकरला शिजवणार आहे। तर त्यात टाकलेलं आहे जिरं, त्याचबरोबर टाकला होता चिमूटभर हिंग आणि आपलं वाटण, आणि वाटण चांगलं आपण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत। वाटण इथे आपलं चांगलं मस्तपैकी फ्राय झालेलं आहे। त्यात टाकत आहे 2 टेबलस्पून गरम मसाला, मिक्स करून घ्यायचा आहे, आणि त्यात टाकणार आहे 3 ग्लास पाणी, कारण शेंगोळे शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडं जास्त ॲड केलेलं आहे। चवीनुसार मीठ, आणि हे पाणी आपण उकळून घेणार आहोत। पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे। आता मी त्यात टाकणार आहे आपले शेंगोळे, आणि शेंगोळे टाकल्यानंतर कुकरचं झाकण लावून आपण त्याच्या स्लो गॅसवर 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत। चला तर मंडळी, चमचमीत आणि झणझणीत आपलं थंडी स्पेशल शेंगोळे खाण्यासाठी रेडी झालेले आहे। ही रेसिपी तुम्ही थंडीमध्ये नक्की घरी ट्राय करा आणि तुमचे अनुभव माझ्यावर शेअर करा। NAVMI'S किचन बघितल्याबद्दल धन्यवाद। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।